महाराष्ट्रात सध्या एकच नाव
मर्यादित न राहता अक्षरशः पायाला भिंगरी लागलेली असावी अशा वेगानं महाराष्ट्र पिंजून काढत भाजपा संघटना वाढीसाठी देखील योगदान देत आहेत। आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात त्यांचा साप्ताहिक दौरा हा राजकारणापेक्षा सिंधुदुर्गातील जनतेला नवसंजीवनी देणारा ठरतोय। 3 अधिवेशनातच मागच्या अनेक वर्षाचा बॅकलॉग भरून काढताना नामदार नितेश राणे यांनी महाराष्ट्राच्या संपन्न प्रगतीची आखलेली रेष आभाळाला भिडणारी आहे। त्यामुळेच आता जनता म्हणते नितेश साहेबांनो लय भारी। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।